Welcome to Tejvarta News Network. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त आष्टी येथील महात्मा फुले चौकात अभिवादनाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. स्त्री शिक्षणाचे प्रणेते, सत्यशोधक समाजचे संस्थापक तसेच अंधश्रद्धा व जाती व्यवस्थेविरोधात आयुष्यभर लढा देणाऱ्या या थोर समाजसुधारकाला यावेळी अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी आमदार सुरेश धस व माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या हस्ते महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच जयंती उत्सव समितीच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या पाणपोईचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या सामाजिक उपक्रमाबद्दल उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त करत समितीला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला आमदार सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे यांच्यासह अनेक मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. तेजवार्ता न्यूज नेटवर्क, आष्टी.